मेसा इंग्रजी शाळा संघटनेच्या वतीने सर्वप्रथम आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकारांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो। महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन मेसा संघटना या संघटनेची त्रैवार्षिक निवडणूक नुकतीच या ठिकाणी संपन्न झाली आणि या निवडणुकीमध्ये नवनिर्वाचित कार्यकारिणी या ठिकाणी घोषित करण्यात आली। या संघटनेची ही जी निवडणूक आहे, या संघटनेचे सर्व सभासदांना निवडणुकीची सर्व ध्येय धोरण आणि उद्दिष्ट समजावून सांगून या ठिकाणी लोकशाही पद्धतीने निवडणूक घेण्यात आली आणि या लोकशाही पद्धतीच्या निवडणुकीमध्ये नवनिर्वाचित कार्यकारिणी या ठिकाणी घोषित करण्यात आली। त्यामध्ये प्रदेश अध्यक्षपदी रत्नाकर फाळके यांची बहुमताने या ठिकाणी निवड करण्यात आली। त्यानंतर सरचिटणीसपदी शेख झिया यांची सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली। त्यानंतर जिल्हा अध्यक्ष म्हणून भगवान पवार यांची बहुमताने नियुक्ती करण्यात आली आणि जिल्हा सचिव म्हणून योगेश आंभरे यांची निवड करण्यात आली। त्याचबरोबर संघटनेच्या घटने आणि नियमाप्रमाणे सर्व कार्यकारिणी या ठिकाणी निवड करण्यात आली आणि निवडून आलेली सर्व कार्यकारिणी संबंधित संघटना नोंदणी कार्यालयामध्ये त्यांच्या दस्तावेजामध्ये घेण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत। सर्वप्रथम आज या ठिकाणी नवनिर्वाचित जे प्रदेश अध्यक्ष आहेत रत्नाकर फाळके आणि जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आणि जिल्हा सचिव योगेश आंभोरे या ठिकाणी उपस्थित आहेत। काही संघटनेचे ध्येय धोरण आणि उद्दिष्ट या ठिकाणी ते आपल्यासमोर विशद करणार आहेत। संघटनेबद्दल विचारायचं होतं, मेसा नावाची म्हणजे तुमची ते नावाची संघटना स्थापन केली आणि ते असा दावा करतात की आमचीच खरी संघटना आहे, तर त्याबद्दल काय सांगा? मेसा संघटना ही स्थानिक लेवलपासून स्टेट लेवलपर्यंत एकच आहेत। कुठल्याही प्रकारचं या संघटनेचा अध्यक्ष मीच आहेत आणि या संघटनेचा अध्यक्ष मीच राहणार आहेत अशा प्रकारचं घटना आणि नियमावली मेसाची नाही। गेल्या 3 वर्षाच्या नंतर या संघटनेची लोकशाही पद्धतीने याची निवडणूक होत असते आणि कोरोनाच्या मधल्या काळामध्ये 1 वर्ष निवडणूक घेता आली नाही, परंतु 1 वर्ष उशीर का होईना संबंधित डिपार्टमेंटला सांगून आम्ही या ठिकाणी निवडणूक घेण्यात आली आणि जी लोकशाही मार्गाने सर्व सभासदांनी प्रत्यक्ष मतदान केलं आणि त्या मतदानातून जे निवडून आले ती खरी मेसा आहेत आणि तेच हे आज जे उपस्थित आहेत हे मेसाचे प्रदेशाध्यक्ष आपल्यासमोर आहेत। सर, त्यांच्या संघटनेनं एक नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल परिसंवादही घेतला होता आणि त्याला शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते, तर त्याबद्दल काय सांगाल? त्यांनी काय आश्वासन वगैरे दिले तर ते आश्वासन पाळतील का? मेसा संघटनेच्या वतीने जी शैक्षणिक परिषद घेण्यात आली न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भात आणि त्याचे प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री हे उपस्थित होते। खरं तर आम्हाला मोठी अपेक्षा होती न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या निमित्ताने, शिक्षण मंत्री उद्घाटनाच्या निमित्ताने आमचे प्रश्न त्या ठिकाणी काही सोडवतील अशी खूप मोठी अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री येऊन आम्ही अनेक वेळेस आंदोलन केले, त्या आंदोलनाचं संपूर्ण माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली होती। खरं तर 3 गोष्टी आमच्या प्रामुख्याने शासनाच्या दरबारी आजही प्रलंबित आहेत, त्या म्हणजे पहिली आमचे गेल्या 4 वर्षापासून आर टी प्रतिपूर्तीची रक्कम मोठ्या प्रमाणात थकीत आहेत। जवळपास 1,500 कोटीपेक्षा अधिकची रक्कम आमची शाळांची हक्काची ही शासनाकडे प्रलंबित आहेत। आणि दुसरं म्हणजे आपण सर्वजण पाहतात तर वेगवेगळ्या माध्यमाद्वारे शाळेवर ॲडमिशनच्या संदर्भात असतील किंवा देणगीच्या स्वरूपात असतील किंवा खंडणीच्या उद्देशाने असतील अनेक प्रकारचे हल्ले हे शाळांवर होत असताना आपण सर्व पाहतो। म्हणून आमचं प्रामुख्याने दुसरी मागणी आहे ती शाळा संरक्षण कायदा झाला पाहिजे। नंबर 3, कोरोना जो आला त्या काळामध्ये शालेय शिक्षण मंत्र्यांनी एक परिपत्रक काढलं होतं, त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट लिहिलं होतं कोरोना असल्यामुळे शाळांनी कुठल्याही प्रकारची फीस पालकाकडे मागण्याची तसदी करू नये, तगादा लावू नये। ज्यावेळेस कोरोना संपेल त्यावेळेस शासन स्तरावरचं एक परिपत्रक काढण्यात येईल, पालकांनी आपली फीस वर्षाखेर भरलीच पाहिजे, परंतु शासनाचं कुठल्याही प्रकारचं परिपत्रक काढलं नाही। म्हणून आमच्या 3ही मागण्या प्रलंबित आहेत। या संदर्भामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष आता ते कुठल्या पद्धतीचं प्लॅन करतील ते आपल्यासमोर मांडतील। धन्यवाद। संघटनेचे आत्ताच निवडून त्याबद्दल काय सांगाल?
आताच लोकशाही मार्गाने झालेल्या त्रैवार्षिक निवडणुकीमध्ये आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रल्हादजी शिंदे सर, ज्येष्ठ सभासद व सर्व सभासद यांनी मला बहुमताने निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व त्यांचे ऋणी राहील। या लोकशाही पद्धतीने झालेल्या निवडणुकीमध्ये मला जी काम करण्याची संधी दिली त्या संधीचं नक्कीच मी सोनं करीन। खूप असे 12 प्रश्न आमच्या शासनाकडे प्रलंबित आहेत, त्यापैकी मोजके आरटीची प्रतिपूर्ती असेल, त्याचप्रमाणे शाळांना सुरक्षा कायदा असेल व वर्षाअखेर पालकांनी फीज भरायला पाहिजे, या प्रमुख 3 मागण्या ज्या आहेत ह्या शासन स्तरावरच्या, या मागण्यांसाठी मी सर्व सभासदांना सोबत घेऊन सर्व जिल्हाभर आमचे जिल्हाध्यक्ष जिल्हा सचिव हे त्या पद्धतीने काम करतीलच, पण राज्यस्तरावर शासन स्तरावर निश्चितच सर्वांना सोबत घेऊन एक शासन जर आंदोलन निवेदनाला ऐकत नसेल तर जिल्हा राज्यभरातील विविध अशा संघटना सोबत घेऊन आम्ही शासनाला आणि आमच्या मागण्या या शासनापर्यंत पोहोचून त्या पूर्ण करण्यासाठी वेळप्रसंगी निदर्शने आंदोलने करू आणि आमच्या मागण्या ह्या शासनाला मान्य करण्यास भाग पाडू। तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आली आहे, तुम्ही प्रदेश अध्यक्ष म्हणून निवडले गेले, संघटनेवाढीसाठी तुमचं विजन काय? संघटनेवाढीसाठी आज महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन मेसा ही फक्त छत्रपती संभाजीनगरच नाही तर सर्व राज्यभर संघटनेचे सभासद आहेत, नाशिक, सोलापूर, सातारा या सर्व जिल्ह्यांमध्ये संघटनेचे सभासद आहेत। विशेषतः आम्हाला महिला या शाळा चालवताना महिला संस्थाप्रमुख ह्या प्रामुख्याने पुढे असतात, त्यामुळे त्यांचा सहभाग जास्तीत जास्त प्रमाणात नोंदून एक महिला आघाडी उभी करून आणि सर्व संस्थाप्रमुखांना एकत्र घेऊन आम्ही राज्यभर या इंग्रजी शाळांच्या प्रश्नांसाठी लढण्यासाठी तयार राहणार आहोत। गोरगरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण दिले जाते, त्याचे पैसे अद्यापही शासनाने आपल्याला म्हणजे खाजगी इंग्रजी शाळांना अदा केले आहे। सगळ्यांनाच ज्ञात आहे की मागील 4 वर्षापासून कोरोनाच्या अगोदरपासून शासनाकडे राज्यभर जर विचार केला तर 15,000 कोटीपेक्षा जास्त आरटीची प्रतिपूर्ती शासनाकडे थकलेली आहे। ही प्रतिपूर्ती शासनाने आरटीच्या नियमानुसार वर्षातून 2 किमान द्यायला पाहिजे, परंतु तसं न होता शासनाने आमच्या संघटनेचं म्हणणं आहे की 2 शक्य नसेल तर वर्षाअखेर तरी आपण ती फीज द्यावी, कारण सर्वसामान्य गोरगरिबाच्या शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्याचं पवित्र काम या इंग्रजी शाळा करत आहेत आणि या आरटीच्या नियमानुसार ती फीस आमची 4 वर्षाची थकीत फीस शासनाने त्वरित द्यावी आणि शाळांना त्यांच्या पवित्र शैक्षणिक कार्यात मदत करावी। असं जर घडत नसेल तर आम्हाला तीव्र आंदोलन उभं करून शासनाला त्याबद्दल वेठीस धरावं लागेल। नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल काय भूमिका? नवीन शैक्षणिक धोरण हे राज्य शासनानेच नव्हे तर केंद्र शासनाने 33 वर्षापासून जी परंपरागत शिक्षण पद्धती आहे त्यात बदल आमूलाग्राह्य बदल करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन हे सध्या पुढील वर्षापासून सुरू होईल। अशा परिस्थितीत केंद्र शासनाचे सल्लागार सचिन जोशी जे NEP साठी सल्लागार आहेत, भारत सरकारचे ते प्रतिनिधी आहेत, अशा तज्ज्ञ व्यक्तीला संभाजीनगर या ठिकाणी असेल किंवा मराठवाड्याच्या मध्यवर्ती ठिकाणी बोलून सर्व शाळेचे प्रतिनिधी संस्थाप्रमुख यांना एकत्र करून NEP हा विषय सखोलपणे त्यावर अभ्यास करून आणि त्याला अंमलात आणण्यासाठी आम्ही मार्गदर्शन कार्यशाळा ठेवणार आहे। मी रत्नाकर फाळके, प्रदेशाध्यक्ष, नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन
महाराष्ट्र राज्य। सर्वप्रथम नमस्कार, मी योगेश अंबोरे, प्राध्यापक योगेश अंबोरे। आताच माझी एक दीड ते दोन महिन्यापूर्वी माझे जिल्हा सचिव म्हणून, मेसा संघटनेचा जिल्हा सचिव म्हणून मी माझी नियुक्ती करण्यात आली। तर सर्वप्रथम मी आमच्या संस्थेचे संस्थापक जे काही शिंदे सर व प्रदेशाचे अध्यक्ष रत्नाकरजी फाळके व पूर्ण मेसाच्या टीमचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला ही जी गोर्स अशी संधी दिली की त्या संधीचं मला सोनं करता येईल। संघटना वाढीसाठी तुमचा काय प्लॅन आहे? सर, माझा संघटना वाढीसाठी हाच प्लॅन आहे की जिल्हाभरामध्ये जे काही जिल्ह्याचा सचिव या नात्यानं की खूप काही अशा अडीअडचणी असतात, छोट्या मोठ्या अडीअडचणी असतात संस्थेला, संस्था चालकांना, की सर्वप्रथम म्हणजे त्यांचा 3-1 मान्यता असेल, वर्धित मान्यता असेल, प्रथम मंडळ मान्यता असेल, इंडेक्स नंबर असेल, त्यानंतर ज्या काही फेब्रुवारी मार्चमध्ये 10वी आणि 12वीच्या जे काही एक्झाम असतात त्यावेळेस बी अशा अनेक अडीअडचणी असतात की वेळेवरती मुलांचे हॉल तिकीट भेटत नाही, या अशा छोट्या मोठ्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या जिल्हा लेवललाच सॉल्व करावं लागतात आणि ते सॉल्व करण्याचं काम माझं राहील। संघटने म्हटले की त्याच्यामध्ये महिलांचा